नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रेशन कार्ड कसं डाउनलोड आणि प्रिंट करायचं मोबाईलमधून, ते पण फक्त 1 मिनिटात. मी तुम्हाला आज रेशन कार्ड ऑनलाईन पद्धतीने कसं डाउनलोड करायचं मोबाईलमध्ये ते सांगणार आहे. तर चला ओपन करूया. सर्वात अगोदर तुम्ही गूगल ओपन करा. नंतर तुम्ही सर्च करायचं आहे RCMS महाफूड. RCMS महाफूड सर्च करा. त्याच्या पुढे तुमच्याकडे अशा प्रकारे पेज ओपन होईल. अन्न व नागरी पुरवठा विभाग हे जे आपली महाफूड ही आपली वेबसाईट आहे राशन कार्डची, ज्यामध्ये आपण ऑनलाईन रास्त भाव दुकाने सर्व माहिती आपण इथं पाहू शकतो. अगोदर आपण जरा थोडीशी माहिती घेऊया अन्न व नागरी पुरवठा विभागमध्ये असते काय. जरा ओपन करूया महाफूड गॉट. याच्यावर आपल्याला डाउनलोड करता येत नाही, त्या खालची लिंक आहे, पण आपण फक्त माहिती घेऊया किती रुपयाला आपल्याला गहू भेटते, कसं असते काय नाही. आपण जर थोडक्यात जरा माहिती घेऊया. तांदूळ, गहू, इतर कडधान्य कशा प्रकारे असतात आपण जरा माहिती घेऊया. अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग अशा प्रकारे आपल्या पुढे पेज ओपन होईल. तांदूळ 3 रुपयाला आहे आणि आपल्याला 3 रुपयाला भेटतो. 2 रुपयाला आहे, 2 रुपयाला भेटतो. 1 रुपयाला भेटतो. हे योजनेअंतर्गत असतात. एवढी माहिती भेटली आपल्याला किती रुपयाला असते काय नाही. चला त्याच्याच खाली वेबसाईट आहे दुसरी RCMS. इथं बघा RCMS. RCMS घेऊनच विथ रेशन कार्ड ही वेबसाईट आपल्याला ओपन करायची. इथून आपल्याला डाउनलोड करता येते आणि इथूनच आपल्याला आधार कार्डसुद्धा आपले रेशन कार्डला आधार कार्डसुद्धा इथूनच आपल्याला लिंक करता येते. बघा आधार बेस्ड इंटिग्रेशन, इथूनच आपलं आधार कार्ड रेशन कार्डला लिंक करायचं आहे आणि ते कंपल्सरी आहे बरं का. 2022 पासून सर्व कामे ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत, त्यामुळे तुम्हाला कंपल्सरी करायचं आहे. अशा प्रकारे पेज ओपन झाल्यानंतर तुमच्या पुढे जे रेशन कार्ड पर्याय दिसत आहे, रेशन कार्ड, ॲलोकेशन, सप्लाय चेन, ऑनलाईन सगळं रेशन कार्ड ह्याच्यावर पर्यायावर क्लिक करा आणि त्याच्याच खाली एक पर्याय होता, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रेशन कार्डवर जाऊन तुम्ही क्लिक तर करा. क्लिक झाल्यानंतर रेशन कार्डवर जाऊन क्लिक करा. त्याच्या खाली नो युअर रेशन कार्ड आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही क्लिक करा. रेशन कार्ड आणि त्याच्या खाली नो युअर रेशन कार्ड. हे झाल्यानंतर तुमच्या पुढे कॅप्चा येईल. सिंपल आहे, 1 मिनिटात आहे. तुम्हाला प्रिंट करून ठेवायचे आहे. कॅप्चा टाका. कसं सर्व कामे ऑनलाईन पद्धतीने होत आहेत, त्यामुळे तुम्हाला सर्व कामे हे तुमच्या मोबाईलमध्ये डॉक्युमेंट पाहिजे. पॅन कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड सर्व डॉक्युमेंट तुमच्या मोबाईलमध्ये पाहिजे. माझा मागचा व्हिडिओ होता आधार कार्ड कसं मोबाईलमध्ये प्रिंट काढून ठेवायची, कसं डाउनलोड करून ठेवायचं मी सांगितलं होतं. चला कॅप्चा कंप्लीट झाल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारे पेज ओपन होईल. रेशन कार्ड नंबर इथं आपल्याला टाकायचा आहे. जे तुमचा रेशन कार्ड नंबर आहे 12 अंकी तो इथं तुम्ही टाका आणि रिपोर्ट करा. सर्व शेतीची काम हे ऑनलाईन पद्धतीने होत आहेत, त्यामुळे तुमच्याजवळ सर्व कागदपत्रे राहिली पाहिजे आणि शक्यतो आता ऑनलाईन पद्धतीने तुम्ही चाला, ऑफलाईन पद्धतीने नाही. अशा प्रकारे तुमच्या पुढे पेज ओपन होईल. तुम्ही इथे तुमचा 12 अंकी नंबर टाका आणि रिपोर्ट जो पर्याय आहे याच्यावर जो तुम्ही क्लिक करा. 12 अंकी तुमचा रेशन कार्ड नंबर टाका. रिपोर्ट आहे याच्यावर तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारे पेज ओपन होईल. तुम्हाला इथं प्रिंट युअर रेशन कार्ड हा पर्याय दिसेल. तुम्ही ह्याच्यावर जाऊन तुम्ही क्लिक करा. प्रिंट युअर रेशन कार्ड निळ्या अक्षरात आहे आणि अशा प्रकारे तुमचा रेशन कार्ड ऑनलाईन पद्धतीने तुमच्या मोबाईलमध्ये येईल. स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा तुम्ही डाउनलोड करून ठेवून ठेवा. तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. धन्यवाद. कसा वाटला कमेंट करा व्हिडिओ.